नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला हा जो प्रॅक्टिस सेट आहे यामध्ये आपण ॲनिमल्स, बर्ड्स, त्यांचे आवाज आणि त्यांचं रडणं किंवा ओरडणं हे समजून घेणार आहोत. म्हणजेच प्राणी, पक्षी यांचे आवाज, ओरडणे किंवा रडणे यावरती आपण त्यांचा काय शब्द आहे, त्यांचा उच्चार कसा आहे हे समजून घेणार आहोत. फॉक्सला त्याच्या ओरडण्याला यल्प असं म्हटलं जातं, YELP यल्प. बुल्स बैल, त्याच्या ओरडण्याला बेलो असा उच्चार आहे त्याचा, BELLOW. त्यानंतर बर्ड्स पक्षी जे ओरडतात किंवा चिवचिवाट करतात त्याला इंग्लिश मधून शब्द आहे चर्प्स, CHIRPS चर्प्स. बर्ड्स चर्प्स इन अ गार्डन म्हणजे पक्षी बागेमध्ये ओरडतात, चिवचिव करतात, चिवचिवाट, चर्प्स. त्यानंतर कॅटल म्हणजेच पाळीव जनावरे, त्यांच्या जो एक वेगळ्या प्रकारचा आवाज येतो त्याला लो असं म्हटलं जातं, LOW लव. कॅटल लव्स. गीज म्हणजे गीजच्या आवाजाला कॅकल्स, CACKLE कॅकल. हेन्स कॅकल्स. त्यानंतर पुढचं हॉर्सच्या आवाजासाठी नी असा शब्द आहे. हॉर्स जो रडतो त्यांचा जो वेगळा आवाज आहे नी, त्याला NEIGH हॉर्सेस नीज. किटन्सचा आवाज त्याला मेरो, MERO किटन मेरोज. लॅम्स. वाघ जसा गर्जना करतो किंवा रडतो दोन प्रकारचे आवाज आहेत, क्राईज आणि ओरडणे. लॅम्स म्हणजे कोकरू, लॅम्स बेल्ट्स, BLEAT बेल्ट्स. लार्क्स, SIGN साइन, लार्क्स साइन. पुढे लायन्स काय करतात, रोअर. लायन्सच्या आवाजाला रोअर असे म्हटले जाते, ROAR रोअर, लायन रोअर. पुढे मंकी, MONKEY मंकी गीबर्स, GIBBER मंकी गीबर. त्यानंतर कॉक्स कोंबडे, COCK कॉक्स क्रो कोंबडा आरवतो ना तसं क्रो. आउल, OWL आउल. हूट, HOOT हूट, आउल हूट, HOOT. आउलच्या आवाजाला हूट किंवा आउलच्या रडण्याला हूट असं म्हटलं जातं. पुढे आहे डोव्ज, DOVES डोव्ज किंवा पिजन. कू, इट्स साऊंड इज कॉल्ड ॲज अ कू. डोव्हच्या कबुतराच्या आवाजाला कू असं म्हटलं जातं, त्याचं स्पेलिंग COO कू. सरपॅन्ट्स म्हणजे सरपटणारे प्राणी, स्नेक्सचा आवाज आहे हिस, HISS. तुम्ही आधी जर एखादा आव्हान बघितलेलं असेल तर त्यामध्ये मी हे दिलं होतं बघा, इंजिनाच्या आवाजाला हिस असं म्हणतात, स्नेक्सच्या आवाजाला हिस असं म्हणतात. पिग ग्रंट्स, GURNTS ग्रंट्स. यासोबत आपले आणखी प्रॅक्टिस सेट्स आहेत जे तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त पडतील, तेही बघून घ्या, त्यांचाही सराव करा. स्पॅरो चिमणी, चर्प, स्पॅरो चर्प, CHIRP चर्प. त्यानंतर आहे टायगरच्या आवाजाला काय म्हणतात माहित असेल तुम्हाला, टायगर ग्रंट्स. ग्राउल, GROWL टायगर ग्राउल, गुरगुरतो. आणि डरकाळी मारली तर त्याला रोअर. व्हल्चर्सच्या आवाजाला गिधाड, स्क्रीम, SCREAM स्क्रीम. पुढे बेअर्सच्या आवाजाला काय म्हणतात, अस्वल जे गुरगुरतं त्याला काय म्हटलं जातं,
बेअर, BEAR, बेअर्स. ग्रोल, GROWL, बेअर ग्रोल. पुढचा आहे मधमाशी. मधमाशी काय करते? गुणगुणते किंवा गुंजारव करते, ज्याला मराठीतून गुंजारव म्हणतात. त्यालाच इंग्लिशमधून बीज हम, HUM किंवा हमिंग. बीज आर हमिंग्स म्हणजे मधमाशा गुंजारव करतात. पुढे कोल्हा, जॅकल, लांडगा त्यांच्या आवाजाला मराठीतून कोल्हेकुई असं म्हटलं जातं आणि त्यालाच इंग्लिशमधून जॅकल, फॉक्स, हाउल्स, HOWL, हाउल, जॅकल, फॉक्स, हाउल. त्यानंतर उंट, कॅमल. कॅमल काय करतात? उंटाच्या आवाजाला काय म्हणतात मराठीतून? रेकणे. रेकणे असं म्हटलं जातं आणि त्याचा जो आवाज आहे त्याला ग्रंट, इंग्लिशमधून कॅमल्स ग्रंट. पुढचं चित्र आहे कबूतर, जे आपण बघितलं आधी. त्याचं स्पेलिंग तिकडे डोज म्हणून बघितलं होतं. कबूतर, त्याचा आवाज येतो गुटरगू किंवा त्याला मराठीतून घुमणे असे म्हणतात आणि त्यालाच इंग्लिशमधून पिजन्स कू, COO, पिजन्स कू. कबुतरांचे कू असा आवाज. क्वॅक, डक्स. बदकाचा आवाज कसा असतो? क्वॅक क्वॅक. मग त्यालाच काय म्हणतात? डक्स साऊंड इज क्वॅक क्वॅक. डक्स साऊंड इज क्वॅक क्वॅक. आपण या प्रॅक्टिस सेटमध्ये प्राणी आणि पक्ष्यांचे आवाज पाहत आहोत किंवा त्यांचं ओरडणं किंवा रडणं याला काय म्हणतात ते बघत आहोत. पुढचं चित्र आहे गरुड. तो किंचाळतो, त्याला किंचाळणे असं म्हणतात. ईगल्स स्क्रीम, ईगल्स स्क्रीम, CREAM, स्क्रीम. त्यानंतर आहे पुढचं क्रोक. चित्र आहे फ्रॉग. बेडूक, त्याचा आवाज असतो डराव डराव, त्याला इंग्लिशमधून काय म्हटलं जातं? फ्रॉग्स क्रोक, CROAK. आपला प्रॅक्टिस सेट आता इथे थांबणार आहे. यानंतर आणखी प्रॅक्टिस सेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओचा स्पीड कमी करूनही तुम्ही लिहू शकता किंवा पाहू शकता. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड डे. थँक्यू. बाय.